हा, बोला माता प्रभूजी. हरे कृष्ण. आकाश माऊली प्रभूजी, अनम्यूट व्हा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा प्रभूजी, आता सुरू करा. हा प्रभूजी, आता सुरू करा. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. 500 वर्षापूर्वी समाजाची स्थिती सद्यस्थिती इतकी भ्रष्ट नव्हती. त्या काळी लोक संन्यासांचा सन्मान करीत आणि संन्यासी सुद्धा संन्यास आश्रमाचा सर्व नियमाने काटेकोरपणे पालन करीत असे. कलियुगात संन्यास ग्रहण करण्याविषयी महाप्रभू विशेष अनुकूल नव्हते. परंतु याचे कारण इतकेच होते की फारच थोडे संन्यासी संन्यास क्षेत्रातील विधिनिषेधांचा पालन करण्यास योग्य आहेत. श्री चैतन्य महाप्रभूंनी संन्यास घेऊन आदर्श संन्यासी होण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून सामान्य जनतेला त्यांचा मान देईल. संन्यासी हा सर्व वर्ण आणि सर्व आश्रमांचा प्रमुख असल्यामुळे कोणालाही संन्यासास मान द्यावाच लागतो. श्री चैतन्य महाप्रभू ज्यावेळी संन्यास ग्रहणाविषयी विचार करीत होते, त्यावेळी मायावादी संप्रदायांचे केशव भारती नामक संन्यासी नवद्वीपामध्ये आले. ते कटवा अर्थात बंगाल येथील निवासी होते आणि महाप्रभूंनी त्यांना भोजनाचे निमंत्रण दिले. केशव भारती घरी आल्यानंतर महाप्रभूंनी त्यांच्याकडे संन्यास दीक्षेची याचना केली. हा केवळ शिष्टाचार होता. संन्यास हा नेहमी एका संन्याशाकडूनच ग्रहण केला जातो. महाप्रभूंनी जरी सर्वत्र स्वतंत्र असले तरी शास्त्रातील शिष्टाचारांचे पालन करण्यासाठी त्यांनी केशव भारती वैष्णव संप्रदायातील नसूनही त्यांच्याकडून संन्यास ग्रहण केला. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्री चैतन्य महाप्रभू केशव भारतींशी विचार विनिमय करून संन्यास ग्रहण करण्यासाठी नवद्वीप सोडून कटाव्याला गेले. त्यांच्या समवेत श्रील नित्यानंद प्रभू, चंद्रशेखर आचार्य आणि मुकुंद दत्त होते. या तिघांनी त्यांना संन्यास विधीमध्ये सहाय्य केले. श्रील वृंदावन दास ठाकूरकृत चैतन्य भागवत या ग्रंथात महाप्रभूंच्या संन्यासाचे प्रवेशाचे सविस्तर वर्णन करण्यात आले आहे. अशा रीतीने या श्री चैतन्य महाप्रभूंनी वयाच्या 24व्या वर्षी माघ महिन्यात संन्यासाश्रमात प्रवेश केला. संन्यास ग्रहणानंतर ते भागवत धर्माचे प्रसाराचे कार्य करीत होते. मात्र प्रचार कार्यात विघ्न आली असता त्यांनी भ्रष्ट आणि पतित जीवांच्या उद्धाराकरिता अगदी सुख गृहस्थ जीवनाचा त्याग केला आणि गृहस्थाश्रमी जीवनातील श्रील अद्वैत प्रभू आणि श्रील ठाकूर हे त्यांचे मुख्य सहाय्यक होते. तर त्यांच्या संन्यस्त जीवनातील श्रेष्ठ नित्यानंद प्रभू हे सहा गोस्वामी, रूप गोस्वामी, सनातन गोस्वामी, जीव गोस्वामी, गोपाल भट्ट गोस्वामी, रघुनाथ दास गोस्वामी आणि रघुनाथ भट्ट गोस्वामी हे त्यांचे मुख्य सहाय्यक होते झाले. श्रील नित्यानंद प्रभूंना विशेषत बंगालमध्ये प्रचारार्थ पाठविण्यात आले. तर श्रील रूप आणि सनातन गोस्वामींच्या नेतृत्वाखाली 6 गोस्वामींनी वृंदावनातील तीर्थस्थळांना प्रगट करण्यासाठी पाठविण्यात आले. अशा रीतीने भगवान श्री चैतन्य महाप्रभूंच्या इच्छेने वर्तमानातील वृंदावन नगरी आणि वज्रभूमीचे महत्व प्रगट झाले. श्री चैतन्य महाप्रभूंनी संन्यास दीक्षेनंतर त्वरितच वृंदावनात जाण्याची इच्छा झाली. त्यांनी 3 दिवस सतत राड देशात प्रवास केला. जेथे गंगा वाहत नाही तो राड देश होय. ते वृंदावनला जाण्यास कल्पनेने नित्यानंदित झाले होते. तथापि श्रील नित्यानंद प्रभूंनी त्यांना मार्ग बदलला आणि त्यांनी अंतिपूर गावात अद्वैत आचार्यांच्या घरी जाण्यास भाग पाडले. महाप्रभूंनी काही तिथे वास्तव्य केले. महाप्रभू आता आपले जन्मस्थान सदा सर्वदा त्यागणार आहेत हे जाणणाऱ्यांनी अद्वैत आचार्यांनी आपल्या निवडक
दूतांकरवी महाप्रभूंची माता शचीदेवी हिला शांतीपूर येथे बोलवून घेतले. त्यामुळे शचीदेवी हिला आपल्या पुत्राचे शेवटचे दर्शन घडणार होते. काही अविवेकी लोकांच्या मते महाप्रभू संन्यास घेतल्यानंतर आपल्या पत्नीलाही भेटले होते आणि त्यांनी तिला पूजा करण्यासाठी आपल्या पादुका अर्पण केल्या होत्या. परंतु अधिकृत भक्तांनी अशा प्रकारच्या भेटीविषयी काहीच माहिती दिलेली नाही. शची देवी अद्वैत प्रभूंच्या घरी महाप्रभूंना भेटल्या आणि आपल्या मुलांच्या संन्यास रूप पाहून शोक करू लागली. पुत्रविरहामुळे काहीतरी तडजोड करण्याच्या विचाराने शचीमातेने पुत्राला जगन्नाथपुरीतच निवास करण्याची विनंती केली, कारण तिला विविध भक्तांकडून आपल्या पुत्राविषयी नियमितपणे माहिती मिळणार होती. महाप्रभूंनी आपल्या प्रेमळ मातेच्या ही शेवटची इच्छा मान्य केली व या घटनेनंतर समस्त नवद्वीपवासियांनी वियोगाच्या शोकासागरात लोटून महाप्रभू पुरीच्या दिशेने मार्गक्रमण करू लागले. श्री चैतन्य महाप्रभूंनी पुरीच्या मार्गावरील अनेक महत्वपूर्ण स्थळांना भेट दिली. त्यातील शिरोकचोर गोपीनाथ भगवंताचे दर्शन घेतले. याच श्री गोपीनाथांनी आपले भक्त श्रील माधवेंद्र पुरी यांच्याकरिता क्षीर किंवा आटवलेले दूध चोरले होते. त्या दिवसापासून गोपीनाथांचे विग्रहाचे नाव शिरकचोर गोपीनाथ असे झाले. महाप्रभूंनी ही कथा अतिशय आनंदाने ऐकली. परम सत्याच्या ठाई चोरी करण्याची प्रवृत्ती आढळते, परंतु अशी ही परम सत्य भगवंतांनी प्रदर्शित केल्यामुळे तिच्यातील विकृतीही नाहीशी होते. त्यामुळे भगवंत आणि त्यांची चोरी करण्याची प्रवृत्ती एकरूप आहे. या परमश्रेष्ठ वस्तुस्थितीस अनुरूप ही प्रवृत्ती चैतन्य महाप्रभू सारंख्यांसाठी पूजनीय ठरते. या संपूर्ण लीलेचे वर्णन कृष्णदास कविराज गोस्वामींनी चैतन्य चरितामृत नामक ग्रंथामध्ये केलेले आहे. ओरिसा राज्यातील बालासोर प्रांतामध्ये रेमुना गावातील क्षीरकचोर गोपीनाथ मंदिरांचे दर्शन घेतल्यानंतर महाप्रभू पुरीच्या दिशेने चालू लागले आणि वाटेत साक्षी गोपाल मंदिरात दर्शनार्थ गेले. 2 ब्राह्मण भक्तांच्या कुटुंबियांनी कलहाने या विग्रहाने साक्षीदाराची भूमिका पार पाडली होती. महाप्रभूंनी मोठ्या आनंदाने ही साक्षी गोपालाची कथा ऐकली, कारण महान आचार्यांच्या मान्यता दिलेली मंदिरात श्रीमूर्ती म्हणजे केवळ पुतळा नव्हे, हे त्यांना सिद्ध करावायचे होते. अल्पबुद्धी लोकांच्या मते श्रीमूर्ती हे केवळ एक पाषाणाचा पुतळा असतो. मंदिरातील श्रीमूर्ती म्हणजे वस्तुत भगवंताची अर्चा अवतार असतो आणि म्हणूनच अर्चामूर्ती आणि भगवंत यांच्यामध्ये मुळीच भेद नसतो. अर्चामूर्ती भक्तांच्या प्रेमाच्या प्रमाणात त्याला प्रतिसाद देते. साक्षी गोपालांची कथा पुढील प्रमाणे आहे. एकदा 2 भक्तांच्या परिवारामध्ये गैरसमजुतीमुळे कलह झाला. हा कलह मिटवण्यासाठी तसेच आपल्या भक्तावर कृपा करण्यासाठी भगवान श्री साक्षी गोपालांनी आपल्या मूर्तीच्या रूपात वृंदावनात ते ओरिसातील विद्यानगर या गावापर्यंत प्रवास केला. तिथून भगवंतांनी या मूर्तीस कटक येथे आणण्यास आणले. अशा रीतीने आजही पुरीला जाणारे हजारो तीर्थयात्री साक्षी गोपाल मंदिरात दर्शनार्थ जातात. महाप्रभूंनी मंदिरात रात्री निवास केला. त्यानंतर ते पुरीच्या दिशेने चालू लागले. नित्यानंद प्रभूंनी वाटेल त्यांचा संन्यास दंड तोडला. महाप्रभू या घटनेमुळे वरकरणी अतिशय क्रोधित झाले आणि आपल्या पार्षदाला मागे ठेवून एकटेच पुरीला गेले. महाप्रभूंनी पुरीमध्ये जगन्नाथ मंदिरात प्रवेश करताच ते भावविष्ट होऊन मंदिरातील फरशीवर अचेतना अवस्थेत मध्ये पडले. मंदिरातील रक्षकांना महाप्रभूंचा दिव्य प्रेमभाव समजू शकला नाही, पण त्यावेळी तिथे सार्वभौम भट्टाचार्य नावाचे एक महान पंडित उपस्थित होते. त्यांनी जाणले की मंदिरात प्रवेश करता क्षणीच महाप्रभूंचे अचेतन होणे काही असाधारण गोष्ट नव्हे. सार्वभौम भट्टाचार्य हे ओरिसातील सम्राट प्रतापरुद्र यांचे पुरोहित होते. भगवान श्री चैतन्य महाप्रभूंच्या तारुण्यावस्थेतील क्रांतीमुळे ते आकर्षित झाले आणि त्यांच्या लक्षात आले की अशी दिव्य समाधी प्राप्त होणे फार दुर्मिळ आहे, तथा केवळ अच्युत श्रेणीच्या भक्तच तिचे प्रदर्शन करू शकतात. असे भक्त भौतिक अस्तित्वाची
पूर्ण विस्मृती अनुभवून अगोदरच आध्यात्मिक स्तरावर स्थिर झालेले असतात. मुक्तात्मा असे अलौकिक भाव प्रदर्शित करीत असतो. सार्वभौम भट्टाचार्य प्रकांड पंडित होते आणि दिव्य शास्त्रांचा अभ्यासामुळे ते सर्व काही समजू शकले. म्हणून संन्यासाला मुळीच त्रास दिला जाऊ नये अशी आज्ञा त्यांनी मंदिराच्या रक्षकाला दिली. त्यांनी रक्षकांना हेही सांगितले की या संन्यासाला माझ्या घरी घेऊन या, म्हणजे मी त्याच्या अचेतना अवस्थेचे अधिक निरीक्षण करू शकेल. सार्वभौम भट्टाचार्य हे सभा पंडित, संस्कृत शास्त्राचे शासकीय प्राध्यापक असल्यामुळे त्यांच्याकडे पुरेशी सत्ता होती. त्या विद्वानाला महाप्रभूंच्या दिव्य लीलाचे सखोल परीक्षण करावयाचे होते, कारण कित्येकदा धृत अज्ञानी जनतेला आकर्षित करण्यासाठी, तिच्याकडून काहीतरी लाभ मिळवण्यासाठी दिव्य लीलांचा बाह्य लक्ष्याची नक्कल करतात. भट्टाचार्यांसारखे विद्वान पुरुष अशा भोंदू लोकांना त्वरित ओळखू शकतात आणि जर असा कोणी भोंदू पुरुष असल्यास ते तत्काळ त्याचा त्याग करतात. हरे कृष्ण भगवान प्रभुजी, श्री हरे कृष्ण. चैतन्य महाप्रभू हरे कृष्ण च्या प्रभुजी, बाबतीत हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हा. हरे कृष्ण. संजना माताजी, हरे कृष्ण. संजना माताजी, हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. बोला. माताजी मला स्क्रीन माताजी मला स्क्रीन थोडे वरती कराल का? हो, बोला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवान श्री चैतन्य महाप्रभूंच्या बाबतीत भट्टाचार्यांनी शास्त्रातील सर्व लक्षणे अभ्यासून पाहिली. त्यांनी महाप्रभूंचे एका भाऊकाच्या दृष्टीने नव्हे तर विद्वान शास्त्राच्या दृष्टीने परीक्षण केले. त्यांनी त्यांच्या उदराची हालचाल, हृदयाचे ठोके आणि श्वासाचे निरीक्षण केले. त्यांनी महाप्रभूंची नाडी सुद्धा तपासून पाहिली आणि त्यांना आढळून आले की त्यांची सर्व शारीरिक कार्य पूर्णतः थांबलेली आहेत. त्यांनी जेव्हा महाप्रभूंच्या नागपुडांसमोर थोडासा कापूस धरला तेव्हा किंचित असा श्वासोच्छ्वास चालू असल्याचे त्यांना आढळले, कारण कापसाचे तंतू हलत होते. याप्रमाणे त्यांना समजले की महाप्रभूंची समाधी वास्तविक आहे आणि ते शास्त्रोक्त विधीप्रमाणे उपचार करू लागले. परंतु श्री चैतन्य महाप्रभूंवर केवळ विशिष्ट रीतीनेच उपचार करता येतो. ते तर केवळ भक्तांनी केलेल्या हरिनामाच्या संकीर्तनानेच शुद्धीवर येऊ शकतात. सार्वभौम भट्टाचार्यांना श्री चैतन्य महाप्रभूंचा अद्यापि परिचय नसल्यामुळे त्यांना या पद्धतीचे ज्ञान नव्हते. भट्टाचार्यांना मंदिरात जेव्हा महाप्रभू दिसले तेव्हा हा सुद्धा एक यात्रेकरूच आहे असे त्यांना वाटले. याच वेळी महाप्रभूंचे मागे राहिलेले पार्षद मंदिरात पोहोचले. त्यांना महाप्रभूंच्या दिव्य लीला आणि भट्टाचार्यांकरवी त्यांना नेण्यात आल्याची वार्ता समजली. मंदिरातील तीर्थयात्री या घटनेविषयी आपापसात चर्चा करीत होते. योगायोगाने त्यांच्यातील एक यात्रेकरू गोपीनाथ आचार्यांना भेटला होता आणि हे गोपीनाथ आचार्य गदाधर पंडितांच्या परिचयाचे होते. तसे सार्वभौम भट्टाचार्य हे याच गोपीनाथ आचार्यांचे मेहुणे सुद्धा होते. महाप्रभूंच्या पार्षदांना गोपीनाथ आचार्याकडून समजले की श्री महाप्रभू हे सार्वभौम भट्टाचार्यांच्या घरी अचेतना अवस्थेत आहेत. गदाधर पंडितांनी आपल्या मंडळातील सर्व सदस्यांचा गोपीनाथ आचार्यांशी परिचय करून दिला. गोपीनाथ आचार्य मग सर्वांना भट्टाचार्यांच्या घरी घेऊन गेले, जेथे महाप्रभू दिव्य समाधीत पहुडलेले होते. त्यावेळी मंडळातील सर्व सदस्यांनी हरिनामाचा मोठा गजर केला. हा गजर ऐकताच महाप्रभू शुद्धीवर आले. त्यानंतर भट्टाचार्यांनी नित्यानंद प्रभूंसहित सर्व भक्तांचे स्वागत केले आणि त्यांना आपला पाहुणचार स्वीकारण्याची विनंती केली. त्यानंतर महाप्रभू तथा त्यांचे पार्षद स्नानासाठी समुद्र तटावर गेले आणि भट्टाचार्यांनी काशी मिश्रांच्या घरी त्यांच्या राहण्याची आणि भोजनाची व्यवस्था केली. त्यांचे मेहुणे गोपीनाथ आचार्य यांनी देखील त्यांना सहाय्य केले. त्या दोघांमध्ये महाप्रभूंच्या दिव्य स्वरूपाविषयी मित्रसुलभ चर्चा होत राहिली. गोपीनाथ आचार्यांना महाप्रभूंचे स्वरूप पूर्वीपासूनच ज्ञात असल्यामुळे ते सिद्ध करू पाहत होते की महाप्रभू स्वतः पुरुषोत्तम भगवान आहेत. पण भट्टाचार्य सिद्ध करू पाहत होते की महाप्रभू हे केवळ एक महान भक्त आहेत. ते दोघेही केवळ भाबड्या भावुकतेच्या आधारावर नव्हे तर अधिकृत शास्त्रांच्या आधारावर आपापली मते मांडत होते. कोण भगवत अवतार आहे आणि कोण नाही हे अधिकृत शास्त्रांच्या आधारे ठरवले जाते. मूर्ख मातेफिरूंच्या मतानुसार नव्हे, श्री चैतन्य महाप्रभू हे वास्तविक भगवत अवतार आहेत. काही डोके फिरलेल्या मूर्खांनी या युगामध्ये प्रामाणिक शास्त्रांचा आधार घेतल्याविनाच अनेक तथाकथित अवतारांची निर्मिती केली आहे. मात्र सार्वभौम भट्टाचार्य किंवा गोपीनाथ आचार्यांनी अशा मूर्ख भावुकपणाचे अवलंबन केले नाही, तर महाप्रभूंच्या भगवत स्वरूपाला शास्त्रांच्या बळावर स्थापित करण्याचा किंवा अस्वीकार करण्याचा प्रयत्न केला. पुढे ही गोष्ट उघडकीस आली की भट्टाचार्य सुद्धा नवद्वीप परिसरातूनच आले होते आणि महाप्रभूंचे आजोबा निलांबर चक्रवर्ती हे सार्वभौम भट्टाचार्यांच्या पित्याचे सहपाठी होते. त्यामुळे सार्वभौमांच्या मनात श्री चैतन्य
या तरुण संन्यासाविषयी वात्सल्य प्रेम जागृत झाले. भट्टाचार्य हे शंकराचार्य संप्रदायातील अनेक संन्याशांचे प्राचार्य होते आणि ते स्वतः त्याच संप्रदायाचे अनुन्यायीही होते. म्हणून या तरुण संन्यासाला सुद्धा आपण वेदांतांची शिकवण द्यावी अशी इच्छा त्यांच्या मनी उत्पन्न झाली. शांकर संप्रदायाच्या अनुयायांना साधारणपणे वेदांती असे म्हणतात. मात्र याचा अर्थ वेदांतांचा अध्ययन करण्यावर शांकर संप्रदायाचा एकाधिकार आहे असा मुळीच आहे. सर्व प्रामाणिक संप्रदाय वेदांतांचे अध्ययन करतात, पण त्यांचे आपापले भाष्य असते. शांकर संप्रदायातील अनुयायांना वेदांती वैष्णवांच्या ज्ञानाविषयी साधारणतः काहीच माहिती नसते. या कारणास्तव वैष्णवांनी लेखकाला भक्ती वेदांत ही पदवी देऊन प्रथम विभूषित केले आहे. महाप्रभूंनी भट्टाचार्याकडून वेदांतावर उपदेश ग्रहण करण्याचे मान्य केले आणि ते दोघे जगन्नाथ मंदिरात स्थानापन्न झाले. भट्टाचार्य 7 दिवस सतत बोलत होते आणि महाप्रभू त्यांना एकदाही न थांबवता ध्यानपूर्वक ऐकत होते. महाप्रभूंच्या मुखातून चकार शब्द सुद्धा निघत नसल्याने पाहून भट्टाचार्यांच्या मनात संशय उत्पन्न झाला. म्हणून त्यांनी महाप्रभूंना प्रश्न विचारला की तुम्ही माझ्या वेदांत स्पष्टीकरणाविषयी प्रश्न किंवा प्रतिक्रियाही का व्यक्त करीत नाही. महाप्रभूंनी स्वतःला भट्टाचार्यासमोर मूर्ख विद्यार्थी म्हणून प्रस्तुत केले आणि असे दाखवले की भट्टाचार्यांच्या मते वेदांत श्रवण हा संन्यास धर्म असल्यामुळे आपण 7 दिवस भट्टाचार्यांकडून वेदांत ऐकत आहोत. मात्र महाप्रभू भट्टाचार्यांच्या वेदांत भाष्याशी सहमत नव्हते. अशा प्रकारे त्यांनी सूचित केले की शांकर संप्रदायातील तथाकथित वेदांती असोत किंवा अन्य संप्रदायातील असोत, जे श्रील व्यासदेवांच्या आदेशांचे पालन करीत नाही, त्यांचे अध्ययन म्हणजे केवळ व्यर्थ बडबडच आहे. त्यांना प्रत्यक्षात या महान तत्वज्ञानाचा साक्षात्कार झालेला नसतो. श्री व्यासदेवांनी स्वतः वेदांतावरील भाष्य भागवत या ग्रंथात दिले आहे. ज्याला भागवताचे ज्ञान नाही त्याला वेदांत समजणे अतिशय कठीण आहे. भट्टाचार्य प्रकांड पंडित असल्यामुळे लोकप्रिय वेदांत्यांचा महाप्रभूंनी केलेला उपास ते समजू शकले नाही. म्हणून ते महाप्रभूंना म्हणाले, तुम्हाला जर एखादी गोष्ट समजत नसेल तर तुम्ही त्याविषयी प्रश्न का विचारित नाही. भट्टाचार्यांना त्यांच्या मौन धारण करण्यामागचा हेतू समजला. यावरून ते स्पष्ट झाले की महाप्रभूंच्या मनात काहीतरी वेगळेच आहे. म्हणून भट्टाचार्यांनी महाप्रभूंना आपल्या मनातील गोष्ट स्पष्टपणे सांगण्याची विनंती केली. यावर महाप्रभू म्हणाले, महोदय, मी जन्मादस्य यतः शास्त्र योनित्वात तथा अथातो ब्रह्म जिज्ञासा या वेदांत सूत्रांचा अर्थ समजू शकतो, पण जेव्हा तुम्ही त्यांची व्याख्या आपल्या पद्धतीने करता तेव्हा ती समजणे मला फार कठीण होऊन जाते. सर्व वेदांत सूत्रे स्वयंसिद्ध आहेत, पण तुमचे स्पष्टीकरण त्यांच्यावर आवरण घालीत आहे. तुम्ही जाणून बुजून सूत्रांचा सरळ अर्थ न घेता अप्रत्यक्षपणे आपलीच व्याख्या करीत आहात. अशा प्रकारे महाप्रभूंनी आपल्या अपूर्ण बुद्धीने वेदांत सूत्रांची वाटेल तशी व्याख्या करणाऱ्या सर्व स्वार्थी वेदांत्यावर प्रहार केला. वेदांत सूत्रासारख्या प्रामाणिक शास्त्रावरील अप्रत्यक्ष व्याख्यांची महाप्रभूंनी या ठिकाणी निंदा केली आहे. महाप्रभू पुढे म्हणाले, श्रील व्यासदेवांनी मंत्रांच्या प्रत्यक्ष अर्थांचा सारांश उपनिषदे आणि वेदांत सूत्रात दिलेला आहे. दुर्दैवाने तुम्ही त्यांचा प्रत्यक्ष अर्थ स्वीकारित नाही. तुम्ही अप्रत्यक्ष रीतीने त्यांचा चुकीचा अर्थ काढत असतात. वेद प्रमाणाला कोणी आव्हान देऊ शकत नाही किंवा त्याविषयी कोणी संशय देखील घेऊ शकत नाही. वेदांमध्ये उल्लेखलेल्या प्रत्येक गोष्टीचा आपण सर्वतोभावे स्वीकार केला पाहिजे, अन्यथा आपण वेदांच्या प्रमाणालाच आव्हान देत आहोत. शंख आणि शेण हे अनुक्रमे 2 जीवांच्या अस्थि आणि विष्ठा आहेत, पण वेद ह्या दोन्ही घटकाला शुद्ध समजत असल्यामुळे त्यांच्या आधारावर लोकही या वस्तूंना शुद्ध मानतात. या मागील भाव असा की कोणीही मनुष्य आपल्या अपूर्ण तर्कांना वेद प्रमाणापेक्षा श्रेष्ठ मानू शकत नाही. वेदांचे आदेश आपण यथार्थ रूपामध्ये आणि भौतिक कारण मीमांसा न करता स्वीकारले पाहिजेत. वैदिक आदेशांचे तथाकथित अनुयायी वैदिक अज्ञानांचे स्वतःचेच अर्थ काढतात आणि अशा रीतीने वैदिक धर्माचे विभिन्न समाज तथा संप्रदायात विघटन करतात. भगवान बुद्धांनी सरळ वेदांचे प्रमाण अस्वीकृत केले आहे आणि स्वतःचा धर्म स्थापन केला. केवळ याच कारणाकरता वेदांचे कट्टर अनुयायी बौद्ध धर्माचा स्वीकार करीत नाही. तथापि वेदांचे तथाकथित अनुयायी हे बौद्ध धर्मापेक्षा अधिक हानिकारक आहेत. बौद्धांमध्ये वेदांना उघडपणाने मानण्याचे धाडस आहे, परंतु वेदांचे तथाकथित अनुयायी सर्व वैदिक आदेश झुगारून देत असले तरी सुद्धा त्यांच्या ते उघडपणे अमान्य करण्याचे धाडस नाही. भगवान श्री चैतन्यांनी या कृतीची निदर्शना केलेली आहे. श्री चैतन्य महाप्रभूंनी शंख आणि शेणाचे दिलेले उदाहरण अत्यंत समर्पक आहे. जर एखाद्याने असा वाद घातला की गायीचे शेण सुद्धा शुद्ध मानवायचे झाल्यास विद्वान ब्राह्मणांची विष्ठा अधिकच शुद्ध मानावी लागेल.
वाचा माताजी. हरे कृष्ण. माताजी वाचा ना. हो. तर हा मला तर्क तुमचा मान्य आवाज नाही येत करण्यात. का? हो, नाही नव्हता येत माताजी. हा, बोला. ठीक आहे. हो. गायीचे शेण स्वीकारण्यात येईल, पण उच्च श्रेणीच्या ब्राह्मणांची विष्ठा नाकारण्यात येईल. महाप्रभू पुढे म्हणाले, वेदांचे आदेश स्वयंसिद्ध आहेत आणि जर कोणी या कच्चित मनुष्य त्यांच्या अर्थामध्ये ढवळाढवळ करीत असेल तर तो त्यांच्या अधिकृततेस आव्हान देत असल्याप्रमाणे आहे. स्वतःला व्यासदेवांपेक्षा अधिक बुद्धिमान समजणे म्हणजे केवळ मूर्खपणा आहे. व्यासदेवांनी पूर्वी स्वतःचे मत सूत्रांमध्ये सांगितलं आहे. ती सूत्रे समजून घेण्यासाठी गौण व्यक्तींच्या साह्याची मुळीच आवश्यकता नाही. वेदांत सूत्रे ही मध्यान्ह समयीच्या तळपत्या सूर्याप्रमाणे आहेत. जर अशा स्वयंप्रकाशित सूत्ररूपी सूर्यावर कोणी भाष्य करण्याचा प्रयत्न करीत असेल तर तो स्वतःच्या कल्पनारूपी ढगांनी त्या सूर्याला आच्छादित करीत असतो. वेद हरे आणि कृष्णा. हरे हरे कृष्ण. कृष्णा माताजी. हरे कृष्णा. आपण आता इथे स्टॉप करू आणि रेकॉर्डिंग